नमस्कार, सुगरणमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत या कडकडत्या उन्हामध्ये शरीराला थंड आणि रिफ्रेश करणारा पुदिना लिंबू सरबत। पुदिना लिंबू सरबत बनवण्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये 1.5 ग्लास थंड पाणी घेणार आहे। त्यानंतर याच्यामध्ये 1 वाटी स्वच्छ धुतलेली पुदिन्याची पाने घालून घ्यायची। आता याच्यामध्ये राहिलेले सर्व साहित्य घालून घेऊ। 7 ते 8 आल्याचे तुकडे, 5 चमचे साखर, 1 छोटा चमचा काळं मीठ, आणि इथे मी 2 लिंबाचा रस काढून घेतला आहे, तो याच्यामध्ये घालून घेऊ। आता हे सर्व अर्धा ते 1 मिनिट मिक्सरला फिरवून घेऊ। अर्धा ते 1 मिनिट मिक्सरला फिरवून झाल्यानंतर हा सरबत आपण गाळणीच्या सहाय्याने एका भांड्यामध्ये गाळून घेऊयात। तुम्ही बघू शकता आपला पुदिना लिंबू सरबत तयार आहे। आता 1 ग्लास घेऊन याच्यामध्ये मी 2 चमचे सब्जा घालून घेणार आहे। हा सब्जा मी 1 तासापूर्वी पाण्यामध्ये भिजत घातला होता। त्यानंतर याच्यामध्ये 2 ते 3 बर्फाचे तुकडे घालून घ्यायचे। आता याच्यामध्ये तयार झालेला पुदिना लिंबू सरबत घालून घेऊया। तर शरीराला थंड आणि रिफ्रेश करणारा पुदिना लिंबू सरबत तयार आहे। तुम्ही या उन्हाळ्यामध्ये हा सरबत नक्की बनवून पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, फॅमिली सोबत शेअर करा आणि अशा सोप्या आणि नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राइब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या पुढच्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील।